राष्ट्रपुत्र सौभाग्यवती बस का रेसिपी किती आहे चेहऱ्यावरती नाही का म्हणजे माझ्यासाठी नाही पूजेसाठी गोरा होईल कमी तिला कलर मला रिफ्लेक्ट व्हायला लागले. मला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. इथं दोघांना पण मी उठवत होते पण एक जण पण उठायला तयार नव्हतं कारण रात्री आम्ही तिघं पण खूप वेळ जागे होतो डेकोरेशन वगैरे इथे करण्यामध्ये. चला उठा. दररोजच्या पेक्षा आज जरा लवकर उठायचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचं वातावरण दाखवतो. तर नेहमीपेक्षा खूप लवकरची वेळ आहे त्यामुळे थोडंसं जड जाते उठायला. डोळे पण उघडत नाहीत. रात्री लेट नाईट झोपलो. तर चला आता लागते तयारीला. मी अभ्यंग स्नानाच्या या दोघांना पण उठवते थोड्या वेळाने. आणि तुम्हा सगळ्यांना हॅपी दिवाळी. चला अभ्यंग स्नानासाठी आता पाणी वगैरे ठेवते आणि बाकीची सगळी तयारी उठणं सगळं व्यवस्थित हे करून घेते. तर चला घरातली जी पारुशी कामं असतात जसं की झाडून वगैरे ते सगळं आटोपते आणि शिवाय मी सुद्धा आंघोळ करून घेते कारण मी फ्रेश झाल्यानंतर मग या दोघांना अभ्यंग स्नान घालायला थोडंसं छान वाटेल. सो अगोदर घरातली सगळी कामं आवरून घेते आणि भेटते तुम्हाला. आली मी खाली, झाडून वगैरे मारून घेते आणि त्यानंतर पुढची तयारी दाखवते. तर बऱ्यापैकी घरातली कामं आवरली. आता मी तयार होते म्हणजे आंघोळ करते, अभ्यंग स्नान करते आणि या दोघांना परत उठणं वगैरे लावायचं आहे तर त्यासाठी तयार होते. तर तयार झाले मी. माझं अभ्यंग स्नान झाले. आता या दोघांचं बाकी आहे. श्रीमंत सरकार उठले पण श्री आणखी उठलेला नाही आहे तर त्याला पण उठवते मी. आणि तुम्ही पाहू शकता इथं उठणं वगैरे घेतलंय आणि बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. तर आता दिवे आणि समया प्रज्वलित करणार आहे आणि रांगोळी काढून घेते आणि त्यानंतर मग श्रीला उठवते. श्रीचं होतं मला रात्रीपासून म्हणत होता की मग पप्पांना आधी नाही घालायची, मला अगोदर आंघोळ घालायची म्हणून. आणि मला खरं गावाकडची प्रचंड आठवण येते कारण भैयाला आणि पप्पांना मी आंघोळ घालत असते दरवर्षी. पण यावर्षी जाणं झालं नाही तर त्यामुळे वाटतं थोडंसं वाईट की म्हणजे नाही का वेगळंच असतं शेवटी माहेर ते माहेर. तर बोलत बोलत रांगोळी कधी काढून झाली ते समजलं सुद्धा नाही कारण की श्रीमंत सरकार पण उठलेले होते आणि ते थोडंसं मला शूट करायला मदत करत होते आणि त्यांना पण ड्युटीला जायचं आहे तर त्यामुळे लवकरच आवरायचं चाललेलं आमचं. तर आता समया दोन्हीकडे दोन प्रज्वलित करून घेते आणि दिवे आहेत ते सुद्धा लावून इकडे पाटाच्या दोन्ही बाजूला ठेवणार आहे मी. उठलाय श्री तर आता त्याला मी घेते इथं आणि इथं हे उठणं वगैरे मिक्स करून घेते दुधामध्ये. हे आम्ही अवनीमधून आणलं होतं त्या दिवशी आश्रमामधून आणि छान आहे एकदम. तर हे दिवे इथं ठेवते आणि मेन गोष्ट म्हणजे ना आणखी मला मुटके करायचे तो ओवाळण्यासाठी पण अगोदर उठणं लावून घेते. आंघोळीला ही दोघं गेली की त्यानंतर मग दिवे करून घेते कणकीचे आणि श्री पण उठलाय तर आता मिक्स करू. मॉर्निंग झाली का झोप बाळाची? आणि माझ्या आधी बसलास तू का? आज लवकर उठलाय का नाही श्री? उठणं लावायचं ना तुला? मस्त मस्त अभ्यंग स्नान करायचं पिल्लूला है ना? आता श्रीला उठणं लावून घेते मी आणि पाहू शकता त्याची ती क्युरियोसिटी किती आहे चेहऱ्यावरती नाही का म्हणजे वेगळं कसं वाटतंय श्री?
छान. गेल्या वर्षी पण त्याला लावलं होतं उठणं, पण यावेळेस नाही का थोडासा आता मोठा व्हायला लागला, त्यामुळे त्याला त्यात आणखी जास्त म्हणजे एक्साइटमेंट वगैरे वाढायला लागली. आता मी श्रीला हे पटकन लावून घेते, त्यानंतर पाणी ठेवलेलं आहे त्याला आंघोळ घालते, मग श्रीमान सरकारांचा नंबर. कुणाचा फोन? चिटिंग केला हा तुम्ही. मी लवकर उठून ना मला पाठीमागे ना. ठीक आहे. मी पहिलं लवकर उठलोय. मग कोण पहिलं लवकर उठलंय ग? हा मम्मी नेहमी तुझीच बाजू घेते मला माहितीये. तू दररोज होतो. लोळत होतो. पप्पा म्हणतात मीच उठलो आहे ना. तरी इथं पाहू शकताय श्रीचं उठतं लावून झालेलं आहे. त्याला सुगंधी तेल पण थोडस लावलंय, पण त्याला ना ते वेगळंच काहीतरी वाटायला लागलंय. त्यामुळे बघा आता इथं लावायला पलीकडे पलीकडे असं जातं, असं असं करतं. त्यामुळे ना आता त्याला हे सगळं मी उठणं व्यवस्थित एकदा चोळून घेते आणि नंतर मग त्याला अभ्यंग स्नान घालते. अरे आमचे बहीण ना आता घासू घासू रगडायची असं असं पार एकदम. हा ते तसं बघ सगळं सगळं कसं क्लीन सुंदर निघायला लागले बघ, है ना तसं. इकडे लावलं का इकडचं सुकेपर्यंत तिकडचं असं असतं. आमच्या भैयाला तर लय आवडते पप्पांना. मला आवडायचं नाही कारण ते केस जास्त असल्यावर पायाला आहे ना ते गुंतावायचा. नाही ते एका मोशन मध्ये जर घेतलं तर गुंतावत नाही. असं असं घासलं का गुंतावत. असं स्ट्रेट घेतलं ना तर गुंता अजिबात होत नाही, असं सरळ निघून जाते. रगडलं ना असं असं तर ते वरी खाली गाठी होतात. बघा आता इथं स्त्रीचं चालू आहे. मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो किती मस्त आहे एकदम. फटाके बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतंय हे. आम्ही दोन्हीकडच्या घरच्यांना तर मिस करतोच आहोत, पण त्यात सगळ्यात जास्त म्हणजे अक्काला, कारण की यावेळी ती असती ना तर खूप डोळे भरून तिने श्रीला पाहिलं असतं आणि तिच्या डोळ्यात आनंदाश्रू आले असते, कारण ती खूप माया करायची त्याला. खूपच वेगळं फील व्हायला लागले. रिलॅक्स व्हा, रिलॅक्स बस. अवघडल्यासारखं बसून. अरे वा मस्त मोठी सूप सारखं देतात स्मेल आहे. आणि मला तर कसं वाटलं होतं कोणालाच माहित नाही. कसं मोठं आहे ना त्यामुळे मला वेगळंच वाटत होतं. होय मोठं झालंय ना त्यामुळे वेगळंच वाटत होतं. फील वेगळंच होतं. वेगळं फील होत होतं. फक्त कसं आहे एकत्र कुटुंब पाहिजे, मोठं कुटुंब पाहिजे, जास्त आणखी आनंदी. आता हे नाव आम्हाला सारखं आठवण यायला लागली घरचे आहे ना. तिथं गावाकडे तर ना म्हणजे अगोदर आम्ही लहान होतो ना तर हे उठणं वगैरे जर नसेल तर काय करायचे माहिती का अक्का ते आमची ज्वारीचं पीठ, ज्वारीचं पिठामध्ये दूध घालायचं. उठणं कुठं होतं मला तर आठवत नाही उठणं. हे ज्वारीचं पीठ वगैरे तसंच काहीतरी असायचं आणि ते त्याच्यानी पण मळ निघते. तर शोभाचा व्हिडिओ बघितला का की काय हळूहळू ते लावते असं घस घस घस. गेल्या वर्षीच्या व्हिडिओ लावला तिने म्हणली काय नाजूक नाजूक ते लावतेस तू. सुकू देऊ तोपर्यंत घालायला. गोरा होईल कमी तिला. अरे दुसरं कसलं उठ नाच होती की गोरा व्हायला पाहिजे मी पण तुझ्या. स्क्रबर आहे नॅचरल स्क्रबर. नॅचरल स्क्रब आहे त्यामुळे जी गोळ आहे ते आणखी गोळ होते आणि जी काय आहे ती आणखी काय. असं आहे का? असं स्क्रबर आहे का? छान छान. या दोघांना आता मी आंघोळ घालते म्हणजे अभ्यंग स्नान आणि त्यानंतर मग औक्षण पण करायचं झाले की आणि मी मोठं. हो आणि का या दोघांचे ड्रेसेस पण तुम्ही पाहाल आता. तर त्यामुळे स्टेट येऊन अगोदर पटकन यांना शंभो हरे हरे करून येऊ. चला त्या दोघांची आंघोळ म्हणजे झाली आंघोळ, मी आंघोळ घातली, परंतु आता कपडे वगैरे ते घालतात तोपर्यंत पटकन त्यांना औक्षण करण्यासाठी
दिवा बनवून घेते. आमच्या मराठवाड्यामध्ये शक्यतो औक्षणासाठी असा दिवा बनवून घेतला जातो पिठाचा. आणि मेनली दिवाळीच्या दिवशी म्हणजे न्हाणीवर औक्षण करून तो दिवा आणि मुटके तिथे टाकतात. परंतु आता इथं ते पॉसिबल नाही होणार आहे, त्यामुळे पाटावरच आपण ओवाळून घेणार आहोत. आणि मुटके नरक चतुर्दशी दिवशी म्हणजे पहिल्या पाण्या दिवशी न्हाणीवर, त्यानंतर पाटावर, अशा पद्धतीने वेगवेगळे स्टेप असतात. अक्का आमची सांगायची. तर हे ओवाळून घेण्यासाठी दिवा आणि मुटका तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आमची मॅचिंग पॅन्ट नाही. आणि फटाके खूप फुटतात, त्यामुळे या दोघांचा आवाज येत नसेल आता. तर आता औक्षण करून घेऊ. श्रीला औक्षण करते. वेगळंच फील व्हायला खरं तर आजच्या दिवशी न्हाणीवर ओवाळायचं असतं असा नियम आहे, पण आता इकडे सगळ्या गोष्टी वेगळ्याच आहेत. साखरसाठी एवढी काही आहे, आवडत नसती की रे बाळा तुला. श्रीचं औक्षण करून झालंय. आता श्रीमान सरकारांचा नंबर. श्रीला औक्षण करताना सुरुवातीला टोपी घालायचं विसरलं होतं, त्यामुळे मग नंतर घातली मी, कारण जेव्हा आपल्याला चूक समजते तेव्हा ती सुधारणं गरजेचं असतं. तर आता श्रीमान सरकारांनी जी कुर्ती घातलेली आहे तर ती आम्ही महाद्वार रोडला शॉपिंगला गेलो होतो आणि तुम्हाला तो व्लॉगसुद्धा मी शेअर केलेला, तर त्या दिवशी घेतलेली. आणि ही साडी मला भैयानी राखी पौर्णिमेला टाकली होती ओवाळणी म्हणून. तर त्याला मॅच करण्याचा प्रयत्न केलेला आम्ही. पहिल्यांदा आयुष्यात काहीतरी मॅच करून असं ठरवून घातलं आहे. आणि मी काही साडी वगैरे घेतलेली नाही आहे दिवाळीसाठी, त्यामुळे मग जी माझ्याकडे होती मी ही कधी आधी घातली नाही, म्हणून म्हटलं चला. कलर मला रिफ्लेक्ट व्हायला लागले का माझं सुद्धा. आई तरी गेला असणार आहे. एवढी भारी दिसायला लागली आता. पटाके आज कुरंगावे ते तो पटाके. अष्टपुत्र सौभाग्यवती बस का दिवे प्रज्वलित केलेत अंगणात वगैरे. आता मी दिवे लावले. श्रीच्या किल्ल्यावरती सुद्धा आपल्याला दिवे लावायचे आहेत. दिवाळी म्हटलं की सांज सकाळी अंगणामध्ये दिवा, तुळशीजवळ दिवे असं लावलं जातं आणि खूप प्रसन्न पण वाटतं. तरी तर तुम्हाला दिसत असेल आता पहाटेच्या वेळी मी इथे अंगणात दिवे लावून घेते. बघा किती सुंदर दिसते वर्षा. तर आता तुळशीला सुद्धा इथं दिवा लावून घेते आणि त्यानंतर बाकी सगळीकडे ठेवून घेऊ आपण. फटाक्याचा आवाज येत असेल तुम्हाला. इथं पण मला ठेवायला लागलं. एकदम लखलखाट दिसतोय. तर आता फराळाची वेळ झाली आहे, म्हणजे नाश्त्याची वेळ झाली आहे, परंतु मग डिरेक्टली आता जो आपण चिवडा बनवला होता चकल्या, आणि चकल्याचा ब्लॉग मागे राहिला आहे तुम्हाला शेअर करायचा, त्यासोबत जामून आणि लाडू वगैरे. तर हे सगळं ताटाला आता लावते मी आणि सगळेजण मिळून मस्त फराळ करतो. हे श्रीला संत्र्याचं ज्यूस प्यायचं आहे आणि आता सध्या अवेलेबल करू शकत नाही, म्हणून हे बघा मी ह्याच्यानं फुलपात्र, चहा गाळणी ह्याच्यातनं एवढं निघालंय. तरी पण दाखव रे श्री किती निघालंय ज्यूस. टेस्ट गोड गोड आहे. गोड गोड आहे, आवडलं. या माझ्यासोबत पहिला ज्यूस फिनिश. चला आता
ड्युटीला चाललोय मी आणि परत ड्युटीहून आल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करूया. काय काय असणार आहे ते पुढे बघूया. ओके. लवकर या हो. आणि सुरक्षित जा. आणि लक्ष्मण पूजन कधी करायचं पप्पा? लक्ष्मी पूजन मी आल्यानंतर बाळा. ओके. कारण सायंकाळचा मुहूर्त आहे ना हो, बाळा संध्याकाळचा लक्ष्मी मुहूर्त असतो पूजनाचा. बाळा. संध्याकाळी मस्त मजा. तोपर्यंत आम्ही तयारी करून ठेवतो हो, सगळे. पूजेची तयारी करून ठेवा. आणि येताना विड्याची पानं तेवढी राहिलेत ते घेऊन या. ओके, ठीक आहे. विड्याची पानं आणि काय रे नारळ. नारळ आहे आपल्याकडे. 5 फळं एक आठवणीनं हा, आहे ना. घेऊन येतो. आणि श्री तू मम्मीला मदत करायचं. त्या दिवशी मी म्हणलं होतं तुम्हाला घेऊ 5 फळ, तर तुम्ही म्हणले खूप महाग. आता ह्या सीझन मध्ये महागच देतात ना, पूजेला लागतं म्हणून. ओके, येताना घेऊन या हो तुम्ही. घेऊन ये. तर या इथं हे ड्युटीला जात आहेत दिसत असेल तुम्हाला. आणि मग नंतर मी लक्ष्मीपूजनासाठी लागणारा जो कलश वगैरे असतो ते, त्यासोबतच गंगाळ्यामध्ये मला छानसं डेकोरेशन करायचं होतं. तर हे सगळं व्यवस्थित क्लीन करून घेते, जेणेकरून पूजेच्या वेळी ऐनवेळी दमछाक व्हायला नको. इथं तुम्हाला दिसत असेल बघा, बऱ्यापैकी साहित्य सगळं जे लक्ष्मीपूजेसाठी लागतं ते कलेक्ट केलेलं आहे मी. जसं की बॅक कॅमेऱ्याने दाखवते. किती वाजले? चालायचं. आणलं साहित्य पूजेचं? हो, आणलं. काय काय आणलं? फळं वगैरे, थँक गॉड. विडीची पानं. म्हणजे थोडी एनर्जी मिळेल आणखी. एनर्जेल आणि तुझ्यासाठी स्पेशल गुलाब. माझ्यासाठी नाही, पूजेसाठी. हे फुलं आहेत, त्याबरोबर ही अशी शेवंतीची फुलं. त्यानंतर हे सगळं स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर इकडे झाडू हे बघू शकते. तर हे सगळं आता मी व्यवस्थित पूजेसाठीचं साहित्य, जसं की रांगोळीसुद्धा लागणार आहे आपल्याला, तर हे सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित थोड्या वेळाने मांडते. काय होतं, आपण अगोदर जर हे सगळं नाही कलेक्ट करून ठेवलं ना, तर मग धावपळ होते. हे कुठे ठेवलं, ते कुठे ठेवलं, असं तसं. त्यामुळे मग मी सगळं साहित्य एका साईडला इथं कॉर्नरला कलेक्ट करून ठेवलंय. आता बाकीची जी तयारी आहे लक्ष्मीपूजनासाठीची ती करते. जास्त काही साग्रसंगीत नाही, आम्ही जसं करतो मराठवाड्यात अगदी तशीच करणार आहे. लक्ष्मीपूजनाची पूजा डिटेलमध्ये मी दुसऱ्या पार्टमध्ये दाखवेन, कारण हा व्लॉग खूप मोठा होत आहे. तर त्यामुळे चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, तो सुद्धा पार्ट पहा.